सर्वात मोठी बातमी T20 वर्ल्ड कप मध्ये भारताचा दणदणीत विजय। भारताने तिसऱ्यांदा T20 वर्ल्ड कप वर आपलं नाव कोरलेलं आहे। दरम्यान सलग दुसऱ्यांदा नाव कोरणारा भारत हा पहिला देश ठरला असून भारताने तिसऱ्यांदा T20 वर्ल्ड कप वर नाव कोरलंय। न्यूझीलंडला चितपट करत भारताने आपलं नाव T20 वर्ल्ड कप वर पुन्हा एकदा कोरलेलं आहे। 2007 साली पहिल्यांदा भारताने हा वर्ल्ड कप सामना जिंकला होता। त्यानंतर आपण पाहतोय 2024 मध्ये वर्ल्ड कप जिंकलेला आणि आता सलग 2026 मध्ये दुसऱ्यांदा T20 वर्ल्ड कप वर भारताने आपलं नाव कोरलेलं आहे। आपण पाहतोय क्रिकेटच्या चाहत्यांचा भारतीयांचा मोठा जल्लोष सुरू आहे। आजची रात्र विजयाची रात्र आहे। आपण पाहतोय सलग दुसऱ्यांदा भारताने T20 वर्ल्ड कप वर आपलं नाव कोरलेलं आहे। नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद मध्ये आजचा सामना खेळवला गेला। न्यूझीलंड विरुद्ध भारत असा सामना होता। न्यूझीलंडला हरवत भारताने हा सामना जिंकलाय।